कृष्ण मगे नाम सान्वी पै आज आव मच्छी अवतार ड्रॉइंग करता सर. आता मी बोट करा. आता मी फिश करा. आता आमगेल ड्रॉइंग रेडी आसा. आता मी कलर करा. आता कलर कोण जाल्ले. आता मच्छी अवतार बगे 2 लाईन सांगता. मच्छी अवतार देवार मस्त अवतार आसा. ताजें तू मच्छी अवतार एक अवतार. आता मच्छी अवतार तोच सांगता. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् विहितवहेत्र चरित्र अकेदं केशवधृता मीन शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. हरे कृष्णा.